नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक। त्यासाठी लागणारे साहित्य: चॉकलेट बिस्किट घ्यायचे कोणतेही, मी गुड्डेचे घेतलेले आहेत 2 पॅकेट, दूध 1 कप, इनो घेतलेला आहे, साखर 2 चमचे, तेल आहे, ड्रायफ्रूट मध्ये बदाम आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत, कॅडबरीचे आणि जे तुकडे आणि जेम्सचे गोळे घेतलेले, मैदा थोडासा। आता आपण हे तयार करणार आहोत। प्रथम बिस्किट बारीक करून घ्यायचे मिक्सरला। दोन्ही बिस्किट पुढे घ्यायचे, त्याच्यामध्ये साखर घालायची 2 चमचे आणि बारीक करून घ्यायचं। त्यामध्ये 2 पॅकेट घ्यायचे, कुठलेही चॉकलेट बिस्किट घेतले बिस्किट घ्यायचे सगळे बारीक करून। त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आणि टेस्ट वाढते। आता मिक्सरला बारीक करून घ्यायचे, ते बारीक करून घेतलेले आता आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊ बोलमध्ये का। आता थोडं दूध घालून मिक्स करायचं हे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। एअर बबल राहिले नाही पाहिजे ते। आपलं हे मिश्रण तयार आहे। 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे। आता गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि कुकर प्रीहीट होण्यासाठी 5 मिनिटं ठेवायचं आहे। शिट्टी काढायची टोपणाची। आता 5 मिनिट झालेले आहेत। आता इनो घालायचा याच्यामध्ये।
टाकायचे. आता हे पिठून झालेले. एक भांडे घ्यायचे, त्याला बटर लावून घ्यायचे खाली. बटर किंवा तूप लावलं तरी चालतं. मैदा दूर करायचा. मैदा टाकून घ्यायचा याच्यावरती थोडासा, चिमूट चिकटणार नाही. त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं. भांड्यामध्ये मिश्रण ओतून घ्यायचं. आता हे थोडं आपटून घ्यायचंय, म्हणजे हलवून घ्यायचंय. त्याच्यातले एअर बबल जातील सगळे. गार्निशिंगसाठी थोडं ड्रायफ्रूट टाकायचे, बदाम आणि काजू. आता झालेलं आहे. आता हे आपण कुकरमध्ये ठेवायचं आहे. आता 45 मिनिट मीडियम. आता 45 मिनिट झालेली आहेत. आता आपण काढून घेऊया. आता 45 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटे ठेवून घ्यायचं आहे आपण हे असंच. 5 मिनिटं झालेली आहेत. आता काढून घ्यायचं. आता हा तयार झालाय का चेक करून बघायचं. त्याच्यामध्ये चाकू घालायचा. तयार झालेला आहे काही लागलेलं नाही. आता आपण डेकोरेट करायचं.
आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.